अनंत टीदे रिफ्रेश हमी। सावंतवाडी राजवाडा इथं ऐतिहासिक ठेव्याचं जतन करत बुटीक आर्ट हॉटेल सुरू करण्यात आलंय। या ऐतिहासिक वास्तूच्या प्रेमात मंत्री आशिष शेलार पडले। त्यांनी या परिसराची पाहणी करत संपूर्ण राजवाडा पाहायला पुन्हा येईन असं म्हटलंय। शिवाय गंजिफा विषयीची माहितीही त्यांनी युवराज्ञींकडून घेतली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।